नमस्कार मित्रांनो, माझं नाव ज्ञानेश्वर सावंत. आपल्यासमोर सादर करत आहे शब्द नावाची कविता. शब्दांनी घडविले, शब्दांनी बिघडविले, व्यक्त व्हायचे नसताना हे शब्दांनीच लढविले. शब्दांनी घडविले, शब्दांनी बिघडविले, व्यक्त व्हायचे नसताना हे शब्दांनीच लढविले. शब्दानेच होतात वार, शब्दानेच होतात वार, शब्दानेच होतात संहार. शब्दानेच होतात वार, शब्दानेच होतात संहार. शब्दच तर लावतात विचारांना कृतीची धार. असे हे शब्दांचे अस्त्र, असे हे शब्दांचे अस्त्र. घायाळ होते मन इथे, नाही लागत कुठलीही शस्त्र. शब्द जल शब्द आग, शब्द जल शब्द आग. शब्दच तर लावतात शांत राहण्यास भाग, शब्दच तर लावतात शांत राहण्यास भाग. शब्दाविना कसे जगायचे, शब्दाविना कसे जगायचे, जसे पाण्याविना माशाला पोहू म्हणायचे. शब्द आशा शब्द निराशा, शब्द आशा शब्द निराशा. शब्दानेच तो प्रस्थापित होतात आयुष्याच्या आणि भविष्याच्या रेषा, आयुष्याच्या आणि भविष्याच्या रेषा. शब्द दुबळ्या मनाचा आधार, शब्द दुबळ्या मनाचा आधार. शब्द माफीचा साक्षीदार, शब्द दुबळ्या मनाचा आधार, शब्द माफीचा साक्षीदार.